लोकसभेत राष्ट्रवादीला मतदान करून पाप केलं, यापुढे राष्ट्रवादी बरोबर कदापि युती करणार नाही असं वक्तव्य भरत गोगावलेंचे पुत्र विकास गोगावले यांनी केलंय। रायगड जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद निवडणूक प्रचारादरम्यान त्यांनी वक्तव्य केलं। यावेळी विकास गोगावलेंनी राष्ट्रवादीवर हल्लाबोल केला। मंडळी, मागच्या वेळेला ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली होती त्यावेळेला एक चित्र वेगळं होतं आणि स्पष्ट होतं की शिवसेने पक्षामध्ये आणि त्यावेळेला आमदार भरत गोगावले यांच्या सांगण्यावरनं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या सांगण्यावरनं आपण असंख्य कार्यकर्त्यांनी माझ्यासहित तुमच्यासहित सर्वांनी घड्याळ या ठिकाणी मतदान केलं। ते पाप आपल्या हातून या ठिकाणी घडलं, त्याबद्दल तुमची सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो। परत आयुष्यामध्ये ते पाप आम्ही घडून देणार नाही। मी सांगून टाकलेलं आहे की रायगडच्या राजकारणात सर्व होईल, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आता यापुढे युती होणार नाही म्हणजे नाही।